Good morning, everybody. Good morning, sir. Good morning. Is my screen visible? Yes, sir. Okay. So actually, our lecture was at 11:30 as per the timetable, but because of some miscommunication, we are starting now. Okay. So who will brief what we have studied in our last lecture? I think we had started with all these frequently asked questions. Do you remember? Yes, sir. Huh. So, which was the last question? Can anyone tell? How many questions from this list have been discussed? Someone please answer, otherwise we will start with the first one. Tell me. आपण कोणत्या प्रश्नापर्यंत आलो होतो लास्ट लेक्चर मध्ये? तर स्क्रीन खाली घ्या ना जरा. हां, ओके, ठीक आहे. ओके, हॅलो. यस सर. हा, आपण कोणत्या प्रश्नापर्यंत आलो होतो लास्ट लेक्चर मध्ये? हाउ मेनी क्वेश्चन्स हॅव वी कव्हर्ड? हां, 35. ओके, ठीक आहे. आय थिंक वी वेअर अप टू कॅन यू ट्रॅव्हल, राईट? यस सर. हा, ठीक आहे. तर बघा, दिस इज वन क्वेश्चन, कॅन यू ट्रॅव्हल? What can be its meaning? Be fast. It's not difficult. तुम्ही प्रवास करू शकता का? करेक्ट. कधी विचारला जाईल हा प्रश्न? इफ दॅट जॉब रिक्वायर्स, इफ दॅट वर्क रिक्वायर्स ट्रॅव्हलिंग. आर यू क्लिअर? फॉर एक्झाम्पल, इफ यू आर सिव्हिल इंजिनियर, राईट, अँड इफ सम वर्क्स गो ऑन स्पेसिफिक साईट्स, then as the part of inspection, as the part of checking the progress, you will have to travel. Do you agree with me? Yes or no? Yes, right? Sir. Huh. Try to understand. In that sense, this question can be asked. So as per the requirement, as per the requirement of the job, as per the requirement of the job profile or work, you have to answer accordingly. ठीक आहे. Then come to the next question, that is 35th question. What can you do for us that someone else cannot do? See, this is a very crucial question, we can say, or key question. Why should we call it as key question? Because it asks you for your own stuff which is not there in other candidates. Again, it asks you about your speciality, about your difference from other candidates. तर मला पहिल्यांदा सांगा, या प्रश्नाचा अर्थ काय समजून घेतला तुम्ही? What can you do for us that someone else cannot do? तुम्ही आमच्यासाठी काय करू शकता की जे बाकीचे करू शकत नाही? Very good. Perfect understanding. Okay. काय सांगू शकाल मग उत्तर म्हणून? You will have to focus on the USPs, your own USPs, that is unique selling points, your special qualities which are not common, or you will have to focus on your own uncommon qualities. Are you clear? Abilities, your specialties. मग सांगा की मग इथे तुमचा थोडासा अभ्यास पण असणं गरजेचं आहे. सगळ्या कॅन्डिडेट्सकडं कोणतं क्वालिफिकेशन आहे, त्याच्यापेक्षा वेगळं तुमच्याकडे काय आहे? सो इफ यू हॅव वर्क एक्सपिरियन्स, देन यू कॅन टेल दॅट आय हॅव वर्क एक्सपिरियन्स ऑफ धिस प्रोफाईल फॉर मोर दॅन 2 इयर्स, 5 इयर्स, विच इज नॉट देअर इन अदर कॅन्डिडेट्स. बट फॉर गिविंग दिस आन्सर, यू विल हॅव टू कन्फर्म वेदर अदर कॅन्डिडेट्स हॅव
that qualification or not. Are you clear? Without proof, we cannot make any statement. So you should follow that rule. Okay. Come to the next question. That is 36th question. Vacha koni tari? Please read the question that I have highlighted. Or should I read? Okay. See, what new skills or capabilities have you developed recently? Sangha Marathi arka sangha mala yacha. What new skills or capabilities have you developed recently? Marathi arth kaya hai? Arth tar samajlas pahije. Without that, we cannot give the right answer. Someone please go ahead. I'll ask you individually. आपण कोणकोणत्या नवीन कौशल्य शिकला आहात? हाँ, करेक्ट. कधी? कधी? बघा शेवटच्या शब्दाकडे बघा इथे. रिसेंटली सध्याच्या काळात. हाँ, अलीकडच्या काळात, करेक्ट. याच्यातून त्यांना काय चेक करायचं असेल? विथ धिस क्वेश्चन दे माइट बी ट्राइंग टू अंडरस्टँड वेदर यू आर अ कंटिन्युअस लिस्नर और कंटिन्युअस लर्नर और नॉट. बरोबर आहे की नाही? वेदर यू आर अपडेटिंग युअर सेल्फ विथ टाइम और नॉट. वेळेसोबत तुम्ही स्वतःमध्ये बदल करताय की नाही? नवीन कौशल्य शिकून घेण्याची क्षमता, इच्छा आहे की नाही? आहे की नाही? या गोष्टी याच्यात. हां हां बोला. आवर इंटरेस्ट अबाउट आवर फील्ड. करेक्ट. आवर इंटरेस्ट अबाउट आवर फील्ड. व्हेरी गुड. आपल्या क्षेत्रामध्ये नवीन ट्रेंड्स कोणते आहेत, नवीन मूवमेंट्स कोणत्या आहेत, नवीन कौशल्य कोणते आलेले आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला इंटरेस्ट आहे की नाही ते त्यांना याच्यातून जाणून घ्यायचं असतं. लक्षात घ्या, तर जे काही तुम्ही केलेलं आहे ते सांगणं गरजेचं आहे. त्यासाठी कंटिन्युअसली स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करत राहणं गरजेचं आहे. ओके, देन कम टू द नेक्स्ट क्वेश्चन, दॅट इज 37th क्वेश्चन. ओके, गिव मी अन एक्झाम्पल फ्रॉम अ प्रिव्हियस जॉब वेअर यू हॅव शोन इनिशिएटिव्ह. तुमच्या मागच्या कार्यामध्ये, कामामध्ये असा एखादा प्रसंग सांगा की ज्यामध्ये तुम्ही इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, पुढाकार घेतलेला आहे, कोणत्या तरी टीमला लीड केलेला आहे, कोणती तरी टीम मॅनेज केलेली आहे, कोणती तरी टीम हँडल केलेली आहे बाय टेकिंग इनिशिएटिव्ह. याच्यातून त्यांना काय चेक करायचं असेल? लीडरशिप. व्हेरी गुड, परफेक्ट. दे विश टू चेक युअर लीडरशिप क्वालिटी. दॅट इज अगेन अ रिक्वायरमेंट ऑफ एनी जॉब. व्हेरी गुड. तर मग एखादं एक्झाम्पल द्या. लास्ट टाइम वी हॅड अरेंज्ड वन प्रोग्राम फॉर विच आय वॉज अ टीम लीडर अँड अंडर माय सुपरविजन अ टीम ऑफ 20 पीपल हॅव वर्क्ड ऑन अ प्रोजेक्ट अँड वी हॅव कम्प्लिटेड दॅट प्रोजेक्ट सक्सेसफुली विदाउट विथ स्टिप्युलेटेड टाइम और विद इन स्टिप्युलेटेड टाइम. ओके, सो दॅट वे युअर आन्सर शुड बी. ठीक आहे, कम टू द नेक्स्ट क्वेश्चन, दॅट इज 38th क्वेश्चन. What is important to you in a job? एखाद्या कार्यामध्ये, कामामध्ये तुमच्यासाठी महत्वाची कोणती गोष्ट आहे किंवा कोणती गोष्ट महत्वाची आहे एखाद्या कामामध्ये असं तुम्हाला वाटत? सॅटिस्फॅक्शन. करेक्ट. व्हेरी गुड, सॅटिस्फॅक्शन. अजून? ऑपॉर्च्युनिटी इन फ्युचर. ऑपॉर्च्युनिटीज, फ्युचर ऑपॉर्च्युनिटीज. व्हेरी गुड. अजून डेडिकेशन विसरणं. ऑनेस्टी, इंटेग्रिटी, आर दे नेसेसरी इन अ जॉब, इन अ वर्क? येस सर. येस सर. करेक्ट. सो यू हॅव टू आन्सर अकॉर्डिंगली. देन कम टू द 39th क्वेश्चन. व्हॉट आर युअर गोल्स फॉर द फ्युचर? मग दोज गोल्स मे बी शॉर्ट टर्म गोल्स और लॉंग टर्म गोल्स. मग येत्या 5-6 महिन्यामध्ये, येणाऱ्या 5-6 महिन्यामध्ये
तुमचे जे गोल्स आहेत त्याला आपण शॉर्ट टर्म गोल्स म्हणायचं, आणि त्याच्यापेक्षा जास्त स्पॅनमध्ये जे गोल्स तुम्ही ठेवलेले आहेत तुमच्या समोर त्यांना लॉंग टर्म गोल्स म्हणायचं. मग तुम्ही सांगू शकताय मेट बी शॉर्ट टर्म और लॉंग टर्म गोल्स. मग त्याच्यामध्ये जे काय असेल तुमच्या जॉबशी रिलेटेड, तुमच्या प्रोफाईलशी रिलेटेड, वी कॅन टेल. ओके, कम टू द नेक्स्ट क्वेश्चन, दॅट इज क्वेश्चन नंबर 40. हु वॉज युअर बेस्ट बॉस अँड हु वॉज द वर्स्ट? अगेन दिस क्वेश्चन एम्स ॲट चेकिंग युअर ओन अप्रोच टुवर्ड्स पीपल, युअर ओन ॲटिट्यूड टुवर्ड्स पीपल. ओके, मग मला एक सांगा, जो बॉस तुम्हाला नेहमी कोणत्या ना कोणत्या कामामध्ये गुंतवून ठेवतो तो चांगला असतो की वाईट असतो? चांगला असतो. हा, हा तुमचा चांगला अप्रोच झाला, लक्षात घ्या. आणि त्याच्याकडे जर तुम्ही चुकीच्या दृष्टिकोनातून बघत असाल, सारखं मला कामात ठेवतो हा आहे की नाही, दॅट विल बी युअर रॉंग अप्रोच विच विल नॉट बी ॲप्रिशिएटेड बाय अदर्स. If we are employees, we will have to work. That is the simple principle we have to follow. And we should work with happiness, with not with other negative feelings. Okay, good. Then come to the next question. That is question number 41. What are you passionate about? Passion. Apan mhanto ki na, te work karna mhanje maji passion ahe. Passion mhanje kay? Avad chand. Ha. आवड असणं, छंद असणं. मग एखाद्या कामाबद्दल सुद्धा आपल्याला आवड असते, ते काम करण्यातून आपल्याला आनंद मिळत असतो, लक्षात घ्या. मग अशा कोणत्या कामाबद्दल तुम्ही पॅशनेट आहात? इट डिपेंड्स अपॉन यू ॲज अ कॅन्डिडेट, राईट, ॲज पर युअर फील्ड. इफ यू आर अ स्टुडंट ऑफ कम्प्युटर इंजिनिअरिंग, यू विल बी पॅशनेट अबाउट प्रोग्रामिंग, यू विल बी पॅशनेट अबाउट developing different softwares, right? If you are a civil engineer, suppose, then you will be passionate about designing. Are you clear? So according to your field, according to your interest, you have to answer this question. Then come to question number 42. What have you learned from your past jobs or experiences? तुमच्या आधीच्या कार्यातून, कामातून तुम्ही कोणत्या गोष्टी शिकलेले आहात, काय जाणून घ्यायचं असेल, दॅट इंटरव्ह्यूअर मे बी इंटेंडिंग टू अंडरस्टँड वेदर यू हॅड बीन अ कंटिन्युअस लर्नर. बरोबर आहे की नाही? अँड फर्दर दॅट पर्सन, दॅट इंटरव्ह्यूअर मे बी इंटेंडिंग टू अंडरस्टँड whether you have those skills right now with you. ज्या कोणत्या गोष्टी तुम्ही शिकलेले आहात, जे कौशल्य शिकलेले आहात, ती सध्या पण तुमच्याकडे आहेत की नाहीत, त्या ॲबिलिटीज, ती कौशल्य आज पण तुमच्याकडे आहेत की नाहीत, ते त्यांना चेक करायचं असेल, लक्षात घ्या. नाहीतर बऱ्याच वेळा असं होतं की कामापुरती कामं केली जातात आणि परत त्यातली कौशल्य आपल्याकडे नसतात आणि परत आपण झिरोपासून सुरू करत असतो. तर झिरोपासून सुरू करणारा एम्प्लॉई हा कधीही एम्प्लॉयरला अपेक्षित नसतो, लक्षात घ्या. शुड बी इन द मिडल ॲटलिस्ट, फ्रॉम 0 to 100 यू शुड बी समवेअर अप टू 50-60 ॲटलिस्ट. आर यू गेटिंग ऑर नॉट? येस सर. हां, लक्षात घ्या. ठीक आहे, देन कम टू द क्वेश्चन नंबर 43. What were your biggest responsibilities during previous job? आधीच्या कामाच्या दरम्यान तुमच्याकडे सर्वात मोठ्या कोणत्या जबाबदाऱ्या होत्या? जेवढी मोठी जबाबदारी तेवढा त्रास, तेवढा कष्ट जास्त असतं, लक्षात घ्या. म्हणतात की नाही, मराठीमध्ये एक म्हण आहे बघा, कोणती, जय अंगी माहिती, जय अंगी त्याच्याकडे जास्त असतात, तेवढा त्रास ती व्यक्ती सहन करत असते, लक्षात घ्या. ठीक आहे, तर
तेच त्यांना जज करायचं आहे, तेच त्यांना जाणून घ्यायचं आहे, आहे की नाही? मग जेवढ्या मोठ्या रिस्पॉन्सिबिलिटीज तुम्ही मागे फेस केलेल्या असतील, जबाबदाऱ्या हाताळलेल्या असतील, तेवढं तुम्ही इफिशियंट असाल. दॅट इज सिम्पल कॅल्क्युलेशन. ओके, ठीक आहे. कम टू द क्वेश्चन नंबर 44. हाऊ डू यू रिलेट युअर प्रिव्हियस एक्सपिरियन्स टू धिस पोझिशन? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. मला या प्रश्नाचा काय अर्थ समजला ते सांगा. तुम्हाला या प्रश्नाचा काय अर्थ समजला? हाऊ डू यू रिलेट? रिलेट म्हणजे जोडणे, लक्षात घ्या. युअर प्रिव्हियस एक्सपिरियन्स, तुमचा भूतकाळातील अनुभव, वर्क एक्सपिरियन्स, कामाचा अनुभव, टू धिस पोझिशन मीन्स टू धिस करंट पोझिशन, टू धिस करंट जॉब. सांगा, आत्ता सांगा. कॅन एनी वन? मी सांगतो, ठीक आहे. तुम्ही तुमच्या पूर्वीच्या कामाचा या सध्याच्या कामाशी कसा संबंध जोडताय? सांगता येईल काही? सुचतंय काही? असं असतं का की भूतकाळामध्ये काहीतरी काम केले आपण 4 वर्षासाठी 5 वर्षासाठी आणि त्याच्यातून आपल्याला काहीच लर्निंग झालेलं नाही आहे, काहीच शिकायला मिळालेलं नाही, की जे कोणत्याही कामासाठी ॲप्लिकेबल असतं असं असं असतं का कधी? सांगा ना. अजून साधं एक्झाम्पल सांगतो. तुम्ही पहिलीपासून काही ना काही गोष्टी शिकत आलेल्या आहात, बरोबर आहे की नाही? त्या गोष्टीचा आज तुम्हाला उपयोग आहे की नाही? हॅलो सर. हां, बोला बोला. Nothing is difference between previous job and this position, but this position give me more opportunity that of previous job. ठीक आहे, व्हेरी गुड. अजून त्यांना म्हणायचं हे आहे, लक्षात घ्या की आधीच्या जॉबमधली जी कौशल्य आहेत, ज्या गोष्टी तुम्ही शिकून घेतलेल्या आहेत, त्या कौशल्यांचा आणि ह्या करंटच्या जॉबचा काही संबंध आहे का? स्किल सेट्स कळतात तुम्हाला, है की नाही? आधीच्या जॉबमध्ये काहीतरी स्किल सेट्स, काहीतरी रोल्स, रिस्पॉन्सिबिलिटीज असतात तुमच्या, ज्याच्यातून तुम्हाला गोष्टी शिकायला मिळालेल्या असतात, है की नाही? कोणती तरी कौशल्य आलेले असतात, कोणत्या तरी कामामध्ये इफिशियन्सी किंवा स्मूथनेस आलेला असतो, फ्लुएन्सी आलेली असते, समजा, है की नाही? आणि तीच फ्लुएन्सी या पण कामाला लागू पडते, किंवा तो अनुभव या कामासाठी इथं महत्त्वाचा आहे. हे रिलेशन, को रिलेशन तुम्हाला जोडायचं आहे त्याच्यामध्ये. आर यू क्लिअर? आर यू क्लिअर ऑर नॉट? यस. हां, जसं लक्षात घ्या की मागच्या जॉबमध्ये तुम्ही कोणत्या तरी 15 जणांची 20 जणांची टीम हँडल केलेली आहे, आणि इकडं तुमची सध्याची पोझिशन काय आहे, तर जनरल मॅनेजर आहे, समजा. कोणते आहे? जनरल मॅनेजर. मॅनेजर हा कोण आहे? सिम्पली ही इज अगेन अ पर्सन हू हँडल्स अ टीम, आणि तेच तुम्ही ऑलरेडी केलेलं आहे कधी? मागच्या जॉबमध्ये. आर यू क्लिअर? सो हिअर यू कॅन गिव्ह आन्सर लाईक, इन माय प्रिव्हियस जॉब आय हॅव हँडल्ड अ टीम ऑफ 15 पीपल, विच इज अगेन यूजफुल फॉर दिस करंट पोझिशन ऑफ जनरल मॅनेजर. राईट? कळते? यस सर. हां, ठीक आहे. देन कम टू क्वेश्चन नंबर 45. What did you like most or least about your last job? बघा, मग लास्ट जॉबमधल्या आधीच्या कामामधल्या आवडलेल्या, सगळ्यात जास्त आवडलेल्या गोष्टी कोणत्या आणि सगळ्यात कमी आवडलेल्या गोष्टी कोणत्या? किंवा एखादी गोष्ट असेल, समजा सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट आणि सगळ्यात कमी आवडलेली गोष्ट असू शकतात, है की नाही? सगळ्यात जास्त काय आवडलं, तर मला माझ्या मनाप्रमाणे काम करता येत होतं तिथं, है की नाही? आय हॅड फ्रीडम.
the thing which I liked the most about my last job is that I had freedom to work as per my time, as per my interest, as per my education. Are you clear? He zali changli gosht. White gosht konti asu shakte? Sanga. Just give one sample for your understanding. आधीच्या जॉबमधली सगळ्यात न आवडलेली गोष्ट कोणती आहे? वर्किंग आवर्स. करेक्ट, व्हेरी गुड. वर्किंग आवर्स असू शकतात की जे ऍक्च्युअल जो रेग्युलर टाइम आहे 8 तासांचा, 8 आवर्स और 7 आवर्स समटाईम्स, त्याच्यापेक्षा समजा 11 आवर्स असेल, 12 आवर्स असेल, तर दॅट माईट बी अ वर्स्ट थिंग फॉर अस विच अफेक्ट्स अवर हेल्थ and mental health as well as physical health. Are you clear? So you can tell about that. Okay. Then come to question number 46. Whom may we contact for references? Kya samajh liya prashna tun? Whom may we contact for references? Baga hai khub mahatvacha hai. तुम्हाला आत्ता कदाचित हे माहीत नसेल, पण भविष्यामध्ये जेव्हा तुम्ही फायनल इयर नंतर एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये प्रवेश कराल, त्यावेळेस तुम्हाला विचारतील ते. काय विचारतील? रेफरन्सेस द्या म्हणतील. तुम्हाला ओळखणारे ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तींची नावं, त्यांचं डेजिग्नेशन, त्यांचं ऑर्गनायझेशन आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर द्या म्हणतील. कशासाठी? बघा, तुम्हाला ओळखणाऱ्या व्यक्तीचं नाव, त्यांची कंपनी, त्यांचं डेजिग्नेशन आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर कशासाठी पाहिजे असेल त्यांना? टू नो अबाउट मायसेल्फ. हां, करेक्ट. तुमच्या एकंदरीत व्यक्तिमत्वाबद्दल आहे की नाही जाणून घेणं ही त्या एम्प्लॉयरची इच्छा असते. कोणीतरी रिकमेंड करावं तुम्हाला, है की नाही, हे लक्षात घ्या. रिकमेंडेशन म्हणजे काय? तर कोणाच्या तरी शब्दाची गरज असते त्यांना. कोणाला? एम्प्लॉयर्सना. कशा शब्दांची? तर दिस कॅन्डिडेट इज व्हेरी प्रॉपर, व्हेरी पंक्चुअल फॉर युअर पोस्ट अँड यू कॅन एम्प्लॉय हिम ऑर हर. देर इज नो प्रॉब्लम अबाउट हिज कॅरेक्टर, हिज पर्सनॅलिटी, his attitude towards work. Is very obedient, very sincere, and you can certainly, you can surely adopt him in your organization, or you can hire him without any doubt. Are you clear? मग हे शब्द त्यांना गरजेचे असतात. तुम्ही कोण आहात, कसे आहात? एखादी मोठ्या पदावरची व्यक्ती तुम्हाला रेकमेंड करते का, ते पण चेक करायचं असतं त्यांना. मग तुमचा प्रश्न असेल की आपण कोणाला, कोणाचं नाव द्यावं, है की नाही. समजा आपण फ्रेशर आहोत, फ्रेशर असताना यू कॅन गिव्ह द नेम ऑफ युअर एच ओ डी, युअर स्टाफ मेंबर्स, फॅकल्टी मेंबर्स, हु एवर आर इन टच विथ यू और हु एवर नो यू बेटर, है की नाही. अँड इफ यू आर ऑलरेडी एम्प्लॉइड, इफ यू हॅव वर्क एक्सपिरियन्स, देन यू कॅन गिव्ह द कॉन्टॅक्ट नंबर्स ऑफ युअर हायर अथॉरिटीज अंडर हुज सुपरविजन यू हॅव वर्क अर्लियर. मग तुमचे कोणीतरी मॅनेजर असतील, जनरल मॅनेजर असतील, है की नाही, ज्यांचं तुमच्याबद्दल चांगलं मत आहे, हे पण लक्षात घ्या. आता प्रत्येक वेळेस प्रत्येकाबद्दल सगळ्यांचंच मत चांगलं असेल याची गॅरंटी नसते. कोणाच्या मनामध्ये कोणाबद्दल कोणती भावना आहे हे आपण सांगू शकत नाही, लक्षात घ्या. मग आपल्याला जिथं खात्री आहे की हा माणूस आपल्याबद्दल नक्की चांगलं सांगेल, तर त्या व्यक्तीचा कॉन्टॅक्ट नंबर, डेजिग्नेशन वगैरे गोष्टी तुम्ही द्या. आर यू क्लिअर? इज इट क्लिअर? यस सर. हा, ठीक आहे. नाउ कम टू क्वेश्चन नंबर 47. हाऊ डू यू थिंक युअर एज्युकेशन हॅज प्रिपेअर्ड यू फॉर दिस पोझिशन? बघा किती चांगला प्रश्न आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण फक्त
परीक्षा द्यायची आहे आणि डिग्री घ्यायची आहे याच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी तात्पुरत्या पाठ करत असतो. बघा मी काय म्हणतोय माझ्या शब्दाकडे लक्ष द्या. आपण काय करत असतो डिग्री घेण्यासाठी या गोष्टी तात्पुरत्या पाठ करत असतो परत ते सगळं परीक्षेमध्ये मांडत असतो आणि विसरून जात असतो. त्याच्यातून आपल्या पर्सनॅलिटीमध्ये आपल्या बिहेवियरमध्ये काय बदल होतात आपल्या एकंदरीत कौशल्यामध्ये काय बदल होतात हा मोठा प्रश्न आहे. किंवा आपण बदल करून घेतो की नाही करत प्रॅक्टिकल लाईफमध्ये ते नॉलेज अप्लाय करतो की नाही करत हा प्रश्न आहे. आपण जर ते करत असू तर नक्कीच आपली डेव्हलपमेंट ॲज अ पर्सन ॲज अ प्रोफेशनल चांगली होईल. नाही केलं तर मग विल बी अगेन इलिटरेट. बघा मी कोणता शब्द वापरतोय इलिटरेट इन आवर ओन फील्ड. इलिटरेट म्हणजे काय इलिटरेट माहिती आहे तुम्हाला हे शब्द सोपे आहे. अशिक्षित. अशिक्षित करेक्ट. निरक्षर असो आपण काय केलं तर फक्त परीक्षेपुरता अभ्यास केला तर पण त्याच्या पलीकडे जाऊन कोणती गोष्ट काय आहे त्याचा हँड्स ऑन एक्सपिरियन्स घेणं समजून घेणं काहीतरी धडपड करणं त्याच्यामध्ये समजा चुकू द्या आपण ते कौशल्य आत्मसात करणं असं जर तुम्ही केलेलं असेल तर यू कॅन 100% गिव्ह आन्सर टू दिस क्वेश्चन. आय एम शुअर दॅट माय एज्युकेशन हॅज प्रिपेअर्ड मी वेल फॉर दिस पोझिशन बिकॉज आय कॅन हँडल मेनी ऑपरेशन्स ऑफ दिस जॉब. आय कॅन डू मेनी ऑपरेशन्स इन दिस जॉब इन दिस प्रोफेशन. आहे की नाही मग काय काय करू शकतोय कोणती कोणती कौशल्य आहेत कोणते कोणते हार्ड स्किल्स और टेक्निकल स्किल्स माझ्याकडे आहेत ते तुम्ही सांगू शकताय. शुअरली बघा शुअरली माय एज्युकेशन हॅज हेल्प्ड मी टू अपडेट माय सेल्फ माय ओन स्किल्स. अशा पद्धतीचं तुमचं उत्तर पाहिजे. ठीक आहे बघा परत एकदा आपण या प्रश्नाकडे बघूयात. हाऊ डू यू थिंक युअर एज्युकेशन हॅज प्रिपेअर्ड यू फॉर धिस पोझिशन. येस माय एज्युकेशन हॅज शुअरली प्रिपेअर्ड मी फॉर धिस पोझिशन बिकॉज आय कॅन हँडल ऑल ऑपरेशन्स रिलेटेड टू धिस न्यू जॉब प्रोफाईल. मग सांगा कोणते कोणते तुम्ही हँडल करू शकताय कोणते कोणते कौशल्य तुमच्याकडे आहेत कोणते कोणते प्रॉडक्ट्स तुम्ही डेव्हलप करू शकताय हे सांगा त्याच्यामध्ये आहे की नाही. ठीक आहे देन कम टू क्वेश्चन नंबर 48. व्हॉट वेअर युअर फेवरेट क्लासेस ऑर ॲक्टिव्हिटीज ॲट स्कूल. अगेन दिस क्वेश्चन एम्स ॲट अंडरस्टँडिंग युअर पर्सनॅलिटी युअर इंटरेस्ट वेदर युअर इंटरेस्ट आर क्रिएटिव्ह ऑर नॉट वेदर युअर इंटरेस्ट आर प्रॉडक्टिव्ह ऑर नॉट. बघा आता हे प्रॉडक्टिव्ह इंटरेस्ट काय असतात सांगू शकते कोणी. प्रॉडक्टिव्ह इंटरेस्ट समजा माझा इंटरेस्ट आहे वॉचिंग मूवीज लिसनिंग सॉंग्स. दुसरा माझा इंटरेस्ट आहे डेव्हलपिंग सॉफ्टवेअर्स. विच वन इज प्रॉडक्टिव्ह विच वन इज नॉट प्रॉडक्टिव्ह. डेव्हलपिंग सॉफ्टवेअर करेक्ट. डेव्हलपिंग सॉफ्टवेअर्स इज वन प्रॉडक्टिव्ह इंटरेस्ट आउट ऑफ विच यू कॅन क्रिएट समथिंग न्यू विच इज यूजफुल फॉर द सोसायटी फॉर द पीपल अराउंड यू. बट इफ युअर इंटरेस्ट आर लाईक वॉचिंग मूवीज अँड लिसनिंग सॉंग ओके दे विल नॉट क्रिएट एनिथिंग ऑर मच बेटर फॉर द सोसायटी फॉर द पीपल अराउंड अस. आय डोंट अंडरस्टँड द डिफरन्स. ओके देन कम टू क्वेश्चन नंबर 49. डिस्क्राईब अ डिफिकल्ट वर्क सिच्युएशन ऑर प्रोजेक्ट अँड हाऊ यू ओव्हरकम इट. डिफिकल्ट वर्क सिच्युएशन ऑर प्रोजेक्ट. तुमच्या मागच्या काळामध्ये बघा हा प्रश्न त्यांच्यासाठी आहे की ज्यांना वर्क एक्सपिरियन्स आहे. फ्रेशर्ससाठी हा प्रश्न नाही आहे लक्षात घ्या. समजते. तर तुमच्या मागच्या कामामध्ये असा कोणता प्रसंग होता डिफिकल्ट सिच्युएशन होती प्रोजेक्ट डिफिकल्ट प्रोजेक्ट होता आणि त्याच्यावर तुम्ही मात कशी केली किंवा तो प्रोजेक्ट विदिन स्टिप्युलेटेड टाईम सक्सेसफुली कसं कम्प्लीट केला
त्याचं वर्णन तुम्हाला करायचं आहे. तर आय थिंक इट डिपेंड्स अपॉन द सिच्युएशन, इट डिपेंड्स अपॉन इंडिव्हिज्युअल एक्सपिरियन्स. ओके, सो आय कॅनॉट गिव्ह एनी कॉमन आन्सर फॉर दिस क्वेश्चन. देन कम टू द लास्ट क्वेश्चन, दॅट इज वॉट डीड यू लाईक ऑर डिसलाईक अबाउट युअर प्रिव्हियस जॉब. इट इज ऑलरेडी ओव्हर. बघा कशामध्ये, कोणत्या प्रश्नामध्ये, सी दिस 45th क्वेश्चन अँड दिस लास्ट क्वेश्चन, दे आर सेम. आर यू क्लिअर? Acceptable? Yes, sir. So after that, there are some MCQs. I think already you have faced that UT2 yesterday, right? Based upon all these MCQs. Yes, sir. So in our next lecture, we will have a brief introduction to all these MCQs, and after that, we will move towards our next unit. So it's time for us to stop now and go for the attendance. Roll number 3. Are you here? Present, sir. Yes, sir. Theek hai. Roll number 13. 13. Present. Roll number 15. 15. Is absent. Roll number 19 is absent. Roll number 22 is absent. Roll number 29 is regular absent. Chaudhary sir. After your lecture, you can make me as a host so that I will continue. Yeah, sure. Okay. Roll number 31 is absent. 34 is absent. Is there roll number 66? Roll number 66 is absent. Well, I'll repeat the absent numbers. Concentrate. Roll number 15, 19, 22, then 29, 31, 34, and 66. Sir, 19 present. 19 is present. Okay. So let's stop here for now.